मित्र हो, नमस्कार. मी डॉक्टर साईनाथ पोवार, बालरोग तज्ज्ञ व ॲलर्जी अस्थमा तज्ज्ञ, कोल्हापूर. मित्र हो, आपल्या आजूबाजूला आपण आजकाल बरेच असे लोक बघतोय की ज्यांना वारंवार खोकला येत असतो. तुम्ही जर ऑब्झर्व केलं, त्याच्यामध्ये काही लहान मुलं असतील, काही मोठी माणसं असतील की काही दिवस गेले किंवा एकदा त्यांना खोकला सुरू झाला की तो खूप दिवस येतो, किंवा खोकला आला, काही दिवस राहिला, गेला, पुन्हा काही दिवस राहिला, पुन्हा काही दिवसांनी आला, पुन्हा तो खूप दिवस राहतोय. अशा प्रकारे बऱ्याच लोकांना आजकाल वारंवारचा खोकला दिसतोय. तर वारंवार खोकल्याची बरीच कारणं आहेत, त्याच्याबद्दल आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूच. पण त्याच्यामध्ये महत्त्वाचं कारण जे येते ते ॲलर्जीचा खोकला. आता ॲलर्जीचा खोकला म्हणजे काय असतो, तर तो ॲलर्जी आली आणि खोकला आला असं डायरेक्टली नसतं. ॲलर्जीमुळे श्वासनलिकेला एक प्रकारची सूज येते आणि त्यामुळे हा खोकला येत असतो. आणि ती सूज आपण जोपर्यंत कमी करणार नाही तोपर्यंत हा वारंवार येणारा ॲलर्जीचा खोकला कमी होणार नाही. मग यासाठी काय करायला पाहिजे आपण, तर यासाठी पहिली गोष्ट काही रिपोर्ट्स करणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये जे आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे श्वासनलिकेला सूज आहे का हे आपल्याला कन्फर्म करणं गरजेचं आहे. जर श्वासनलिकेला सूज असेल तर ती किती प्रमाणात आहे हे सुद्धा आपण कन्फर्म करायला पाहिजे. तर त्यासाठी आपण स्पायरोमेट्री किंवा FOT अशा काही पल्मोनरी फंक्शन टेस्ट आहेत, म्हणजे फुफ्फुसाच्या टेस्ट असतात की ज्यामध्ये आपल्याला श्वासनलिकेला सूज आहे का आणि किती प्रमाणात आहे हे कळतं. आणि जर अशी सूज असेल तर त्याची प्रॉपर ट्रीटमेंट चालू करून ती सूज कमी करून मगच हा खोकला आपला कमी होऊ शकतो. त्यामुळे वारंवार खोकला येणाऱ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष न करता योग्य ॲलर्जी स्पेशालिस्टना कॉन्टॅक्ट करून त्याच्या योग्य टेस्ट करून त्याची योग्य ट्रीटमेंट करणं हे आवश्यक आहे. थँक्यू.